कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेट मध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. लोकशाही टिकली पाहिजे यासाठी आमचा हुकुमशाही विरोधात निर्भय बनो लढा सुरू आहे. त्यात आपण सहभागी व्हा आणि लोकशाही मजबूत करा असं आवाहन ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केलं आहे. निर्भय बनो संवाद यात्रेच्या निमित्तानं ॲडव्होकेट सरोदे आपल्या सहकाऱ्यांसोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. अशा वेळेस या विचार मंचावर उपस्थित असलेले सगळेजण आणि माझ्या समोर पण बसलेले अनेक मान्यवर, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि कार्यकर्ते, मला या मराठा सेवा मंडळाच्या हॉलमध्ये सगळ्यात पहिले आणण्याचं श्रेय सुहास सावंत सरांना आहे. की आम्ही काही वर्षांपूर्वी महाराष्ट्राचा दौरा केला होता की सामाजिक न्यायाची परिस्थिती काय आहे याचं एक आयडेंटिफिकेशन झालं पाहिजे म्हणून आम्ही फिरत होतो एक एक जिल्हा. तेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात फिरताना ॲडव्होकेट सुहास सावंत सरांनी खूप मोठं मार्गदर्शन केलं आणि माझ्या लक्षात आलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही ताकदवान वकील असतात, जे केवळ कोर्टात नाही तर बाहेर सुद्धा खूप मोठा चांगला कनेक्ट ज्यांचा असतो, त्याच्यापैकी एक ॲडव्होकेट सुहास सावंत. तेव्हा माझी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर सरांची ओळख झाली. ते फक्त आता केस पांढरे झाले बाकी जसे त्यांनी पण त्यांचं मत मांडलं आणि जी तळमळ घेऊन तेव्हा पण आम्ही भेटलो होतो तशीच तळमळ कायम आहे आणि ती खरं तर वाढली पाहिजे याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सिने अभिनेते आणि छत्रपती संभाजी महाराज सिरियल मध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका केली, नंदू पाटील सर, असे अभिनेते तर काही राहिले नाही आता. प्रत्येकाला आपल्या कामाचं पडलंय. कारण की बॉलिवूड मधले बरेच जण माझे मित्र आहेत, प्रोड्युसर्स मित्र आहेत आणि ते सांगतात की आम्ही एक शब्द जरी यांच्या विरुद्ध बोललो तरी आमचे प्रोड्युसर निघून जातात, आमचा सिनेमा थांबून जातो, आमचं नाटक थांबवलं जाते. एक जी दहशत निर्माण झालेली आहे की तुम्ही अभिव्यक्ती आम्हाला आवडेल अशीच केली पाहिजे. आणि मग सुमार आणि तुकार दर्जाचे काही अभिनेते आणि सिनेमे मात्र निघताना दिसतात. तर तशा पाळीव अभिनेत्यांपैकी नसलेले नंदू पाटील हे कुडाळमध्ये रहिवासी आहेत, याचा आपल्याला आनंद आहे. सीमंतिनी मयेकर ज्येष्ठ पत्रकार आणि परत मी किशोरचं नाव घेतलंच आहे पण त्यांनी आज खूप चांगला कार्यक्रम आयोजित केला. या विचार मंचावर आपण एकत्र झालेलो असताना मला नंदू पाटील सरांकडेच पाहून आठवलं की काल परवाच मी एक व्हिडिओ बघत होतो एका अभिनेत्रीचा, कंगना राणावतचा, आणि मी फेसबुकवर पण लिहिलं ते, ह्युमर स्टोरी म्हणून मी लिहिलं ते. तर त्याच्यामध्ये कंगना राणावतचा इंटरव्ह्यू एक पत्रकार घेत असतो आणि तो विचारतो तुमचे आवडते पंतप्रधान आतापर्यंतचे कोण आहे. कोणी कोणाला कोणता प्रश्न विचारावा याचं काही बंधन नाही आहे. तसं तिला किती पंतप्रधान माहित आहे, तिला काय कळतं वगैरे तर काही संबंध राहिले नाही. पण मग तिला विचारलं तुमचे आवडते पंतप्रधान कोण आहे, तर तिने सांगितलं की माझे सगळ्यात आवडते पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. मग तिला विचारलं का, कारण काय याचं, तर तिने सांगितलं की बेसिकली त्यांनी भारताला एक दिशा आकार दिलेला आहे आणि ते खरं तर एक दिव्य पुरुष आहेत, एक अवतार आहे आणि आपल्या सर्वसाधारण मनुष्य नाही आहेत ते, तर ते खूप वेगळे आहेत असं ती सांगत असते. आणि त्याच वेळेस दुसरा व्हिडिओ येतो की काही ऋषी मुनी एकमेकांशी चर्चा करतात आणि तो दुसरा ऋषी त्यांना म्हणतो की वैसे तो पागल और भक्तों में ज्यादा फर्क नहीं होता. बहुत बार पागल लोग भक्तों जैसे दिखते हैं और भक्त बहुत बार पागल होते. आता हे वास्तव आहे की कोणाच्या किती आहारी जायचं याचा काही दरबंद भारतामध्ये राहिला नाही. त्यामुळे राजकीय नेत्यांचे तळवे चाटूपणा करणं याच्यामध्येच बरेच जण धन्यता मानतात की आपलं काम झालं पाहिजे, हा एक सामान्यतः त्यांचा दृष्टिकोन असतो. विचार करायचा नाही असं कदाचित काही लोकांनी ठरवलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्ही हे निर्भय बनो अभियान जे सुरू केलेलं आहे त्याची माहिती फक्त मी आपल्याला थोडी देतो
की महाराष्ट्रामध्ये नेहमीच पुरोगामी स्वरूपाचं वातावरण राहिलेलं आहे. कारण की इथे छत्रपती शाहू महाराज होऊन गेले आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज पण होते. मी अनेकदा सांगतो, त्या दिवशी पण मी अकोल्याच्या भाषणामध्ये म्हटलं की शिवाजी महाराजांना घोड्यावरून खाली उतरवण्याची गरज. कारण की ही जी इमेज एक तयार केली आपल्या मनामध्ये की छत्रपती शिवाजी महाराज असे घोड्यावर तलवार घेऊन, असं कदाचित नव्हतं जास्त. कारण की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार करणारे नेते. त्यांना आपण लोकराजा किंवा लोकनेता का म्हणतो? कारण की ते खूप विचार करायचे, वाचन करायचे, लिहायचे, तशा प्रकारचे आदेश द्यायचे. पर्यावरणाच्या विषयावर काम करताना मी तर पाहिलं की पर्यावरण विषयक जे आज्ञापत्र शिवाजी महाराजांनी त्यावेळेस काढलेलं आहे, ती अक्कल जरी काही न्यायाधीशांना आली पर्यावरणाच्या केसेस हँडल करताना, तर किती मोठं डायमेन्शन बदलून जाईल पूर्ण न्यायाचं. आणि त्यामुळे मला वाटते की नवीन पुतळे सर तयार झाले पाहिजे, ज्याच्यामध्ये शिवाजी महाराज सिंहासनावर बसल्यात आणि काहीतरी वाचत आहेत असा पुतळा असला पाहिजे. शिवाजी महाराज बसल्यात आणि काहीतरी लिहत आहेत असा पुतळा असला पाहिजे. आज शिवाजी महाराज असते तर काय केलं असतं असा जर विचार केला तर मला नक्की वाटते की ते निर्भय बनवा आंदोलनाचे नेते असते. कारण की तेव्हा त्यांनी ज्या निर्भय पद्धतीने गुलामगिरी विरुद्ध एक एल्गार सुरू केला सगळ्या लोकांना घेऊन, आणि ते 18 पगड जातीचे बहुजन समाजाचे, तेच नेतृत्व आता आपल्याला अपेक्षित आहे. ते आपल्या प्रत्येक सामान्य माणसाचं नेतृत्व असलं पाहिजे. निर्भय बनोची अशी भूमिका आहे की आपला लढा प्रवृत्तींच्या विरोधात आहे. मग अशी किशोरनी सांगितलं की माझे वडील इंदिरा गांधींच्या समक्ष उभे राहून आंदोलनात जेव्हा त्यांनी 4-5 जणांनी घोषणा दिल्या इंदिरा गांधी मुर्दाबादची, तेव्हा त्यांना अटक करण्यात आली आणि तिहाडच्या सेंट्रल प्रिझन मध्ये ते 9 महिने होते. मी तेव्हा खूप लहान होतो, पण जेव्हा मी डबा घेऊन कधी कधी आम्ही जायचो भेटायला, तर मला काही कळत नव्हतं की माझ्या वडिलांना असं आतमध्ये काय ठेवलंय पिंजऱ्यात. आणि नंतर त्यांची सुटका झाली 9-10 महिन्यानंतर. नागपूरला माझा मामा राहतो, तेव्हा तिथे एकदा माझी आई, वडील आणि माझी बहीण ते सायकल रिक्षा नागपूरला त्याच्यामध्ये बसून जात होते मामाच्या घरी. रेल्वे स्टेशनवर उतरले आणि तिकडे जात. तर अचानक काहीतरी 11:30, 12:30ची वेळ होती. अचानक दुकानं पटापट बंद व्हायला लागले, धावपळ सुरू झाली, लोक फास्ट जायला लागले. आणि म्हणून बाबांनी रिक्षावाल्याला विचारलं, रिक्षावाल्यांनी पण त्या थांबून सायकल रिक्षावाल्यांनी विचारलं क्या हुआ है, तर त्यांनी सांगितलं की इंदिरा गांधी का खून हुआ, जल्दी निकल जाओ, अभी दंगे होने वाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.